नमस्कार, मी पार्थ निशांत घाटगे म्हणजेच राजा राणीची जोडी या मालिकेतील सुजित ढाले पाटील. सध्या कोरोनाच्या संसर्गामुळे आपल्या सगळ्यांनाच तब्येतीची खूप काळजी घ्यावी लागते आणि काही लोकांना पोस्ट कोविडसुद्धा काही लक्षणं जाणवतात, काही सिम्पटम्स जाणवत आहेत आणि ही लक्षणं साधारण काही आठवडे काही महिनेसुद्धा जाणवू शकतात. तुम्हाला थकवा किंवा श्वास घेण्यात त्रास हा पोस्ट कोविडसुद्धा जाणवू शकतो आणि इतर अनेक लक्षणं. तर तुम्हाला यातली कुठली लक्षणं जर जाणवत असतील तर प्लीज त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. याला आपण लाँग कोविड असं म्हणतो. तर ह्या पोस्ट कोविड रिकव्हरीसाठी सकाळ आणि योग ऊर्जा यांनी एक 2 महिन्याचा उपक्रम सुरू केला आहे आणि हा फक्त आणि फक्त पोस्ट कोविड रिकव्हरीसाठी आहे. साधारण 12 जुलै ते 12 सप्टेंबर हा कोर्स असणार आहे आणि हा कोर्स तुम्हाला वेबिनार थ्रू अटेंड करायचा आहे. ह्या कोर्सच्या आधी तुमची वैद्यकीय माहिती आणि तुमची कोविडबद्दलची माहिती घेतली जाणार आहे. खूप ऑर्गनाइज आणि खूप सेफ प्रोग्राम आहे. योग तज्ज्ञांकडून हा डिझाईन केला गेलेला आहे आणि झूम वेबिनार थ्रू हा कोर्स असणार आहे आणि ह्याचं रजिस्ट्रेशन तुम्ही आत्ता सकाळवर जाऊन करू शकता. तर प्लीज या उपक्रमाचा भाग व्हा आणि पुन्हा निरोगी, हलके आणि स्वस्थ व्हा.